मी नीता कुक विथ सुष्मितामध्ये करते तुमचे खूप खूप स्वागत। आणि आजची आपली रेसिपी आहे मालवणी मच्छीचे साराचे वाटप। मालवणी मच्छीचे सार कधी हॉटेलमध्ये खाल्ले असेल तर नक्कीच वाटत असेल घरी कसं बनवायचं, तर चला शिकूया। या वाटपाच्या प्रमाणात 6 जणांसाठी मच्छीचे सार किंवा मच्छीची कढी म्हणा तयार होईल। तर इथे मी 1 वाटी ओला नारळाचा कीस घेतला आहे, 8 बेडगी मिरची घेतली आहे, मिरची तुमच्या तिखटानुसार तुम्ही वाढवू शकता। थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, 2 कांदे घेतले आहेत उभे चिरून, 2 टोमॅटो मध्यम आकाराचे घेतले आहेत, 7-8 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 5-6 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आणि 2 टेबलस्पून मी घेतले आहेत धणे। मालवणी मच्छीच्या सारामध्ये त्रिफळाचा वापर केला जातो। अर्धा टेबलस्पून त्रिफळा हे 6 जणांच्या कढीसाठी पुरेसे आहे, पण मी या माझ्या वाटपामध्ये आता त्रिफळाचा वापर नाही करणार आहे। वाटप करताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की मिरची खोबरं हे सगळं एकदम नाही वाटायचं आहे। सर्वात प्रथम भांड्यामध्ये आपल्याला मिरची घ्यायची आहे, लसूण, धणे, आता घालायचा आहे आपल्याला कांदा आणि पाणी घालून सर्वात प्रथम एवढा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे। जर आपण खोबऱ्यासकट सर्व मिश्रण घातलं तर बघा आता कशी ही मिरची बारीक वाटली गेलेली आहे, अशी वाटली नाही जाणार। चिली फ्लेक्स कसे असतात तसं आपलं वाटण तयार होणार। त्याच्यामुळे मिरची, कांदा हे जे आहेत, धणे हे सर्व आधी वाटून घ्यायचं। आता याच्यामध्ये मी घालत आहे कोथिंबीर, कढीपत्ता। आता सहज जे वाटले जातात ना ते पदार्थ आता घालायचे, जसं टोमॅटो, खोबरं हे आता वाटायचे आहेत आपल्याला। पाव चमचा हळद घालत आहे मी आता आणि पाणी घालून ह्याचं सुद्धा आता आपण वाटण तयार करून घेऊया। मालवणी पद्धतीचं मच्छीचं वाटण तयार आहे। तर तुमच्या मच्छीच्या आमटीमध्ये असं हे वाटण घालून बघा, कशी वाटते मच्छी ते मला कमेंट करून सांगा। मच्छीचं सार कसं बनवायचं हे मी इथे थोडक्यात तुम्हाला सांगत आहे। पातेलं घ्यायचं, 1 टेबलस्पून तेल घ्यायचं, थोडंसं जिरं, 4-5 कढीपत्त्याची पानं, 4-5 लसणीच्या पाकळ्या, थोडीशी चिमूटभर हिंग टाकायची, वाटण टाकायचं, पाणी टाकायचं थोडंसं आणि वाटणाला चांगली उकळी आल्यानंतर आपल्याला मच्छीचे पीस त्याच्यामध्ये टाकायचे आहेत। हे बघा अशा प्रकारे। सर्वात प्रथम जे आपण मच्छीचं वाटण टाकतो तेव्हा मच्छीचे तुकडे नाही टाकायचे, कारण काय होतं मच्छी ही लगेचच शिजते आणि सर्व काटे आपल्या सारात आपल्या कढीत उतरतात। म्हणून आधी आपला जो वाटण आहे त्याला चांगली उकळी काढायची आणि त्याच्यानंतरच मच्छी टाकायची। एकदा तुम्ही मच्छी टाकली की 2 ते 3 मिनिटातच मच्छी शिजते। हे बघा मच्छी शिजायला हे वेळ नाही लागत, त्याच्यामुळे वाटपाला आधी कड काढून घ्यायचा, उकळी येऊ द्यायची आणि मगच मच्छी टाकायची। मालवणी मच्छीच्या सारामध्ये 2-3 कोकम किंवा कोकमाचा आगळ सुद्धा घातला जातो। मी ज्याच्यामध्ये घातला आहे कारण मी ते थोडक्यातच तुम्हाला सांगितलं आहे की मच्छीचं सार कसं बनवायचं, खास करून मच्छी कधी घालायची। बांगडा, मांदेली, सुरमई, हलवा कोणत्याही मच्छीचं सार या प्रकारच्याच वाटणाने बनवलं जातं। हे वाटण वापरा आणि अशा प्रकारे मच्छीची कढी बनवा। मच्छीची कढी कशी बनवायची त्याची सविस्तर व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलला आहे, त्या तुम्ही बघू शकता चॅनल पेजला जाऊन। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।